जय जय सद्गुरु गजानना रक्षक भक्त जना, निर्गुण तु परमात्मा तु सगुणरूपात् गजानन्तु सदेह तु परिविदेहतु देह असुन्देहाततु माघवद्य सप्तमी दिनि शेगावात प्रगटोनी उष्ट्या पत्र्यावळीनिमित्त विदेहत्व तव हो बंगट लालावरी तु कृपा गोसाव्या जानवसा गाघे ला नो तव पदतीर्थे वाचविदा जानरावतो भक्त भला जानकी रामा चिन्सवने, नासवोनी स्वरुपी आनने, न चंदुचे कानवले, खाऊन कृतार्थ त्या केले, बिहिरी माजी जलवीना, केले देवा जलबर्णा, मधमा शांसे डंख तुवा, सहन सुखे केले दे, त्यांचे काटे योग बले दाखविले, सहजी दाख विले, कुस्ती हरिशी खेळोनी, शक्ती दर्शन घडवोनी, वेद दाखविला, चकित द्रविड ब्राह्मण ब्रह्मगिरीला ये प्रचिती। अश्वशांत केला साचा बाळकृष्ण बाळापुराचा समर्थ भक्तची जो होता, त्याला, भक्ता तोष विला, सुकलालाची गोमाता, गोमता बहुत होती ताता। कृपा तुझी होता सक्षणी शांत जाहली ती जननी गोडे लक्ष्मणशे गावी येता व्याधी तू निरवी दाम्भिकता परिती त्याची तू न चालवो निघे साची भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित तव शिरसा वन्द्य काकहि मानती तु जन्द्य विहिरी माजी रक्षीयलादेवाुज विताम्बरा करवि लिला वटला आम्बा पल्लवि सुबुद्धिदेशी करी तो दण्डाला वदडयेथिल गङ्गाभारतीथु कुनिवारि निरक्त पिती। पुण्डलिका गण्डान्तर निष्ठा जानुन केले दू। ओङ्कारेश्वरी फुटली नौका तारी माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट लोकमान्य टिलकना प्रसाद पाठविला कवरसुताची कादा भाकर भक्षिनीश तु खात नग्न बेसुनी गाडीत लीला दाविनी विपरीत बायजे चि भक्ति पुण्डलिकावरि विरक्त प्रीति पापू नामनी विठ्ठल भक्ती स्वयं पौषितू विठ्ठल मूर्ती कवट्याच्या त्या वारकऱ्याला मरी पासुनी वाचविला वासुदेव यती तुज भेटे प्रेमाची ती कुणपटे उद्घट झाला वालतान भस्मीभूत झाले घरदार। देहन्तानन्तरी कि पडत्या मजूराजे लियले भगति जन आश्चर्य अंगावरती खाम्ब पडे स्त्रीवाच आश्चर्य गजाननाचा अद्भुत लीला अनुभवयेति आजमितिला शरण जाऊनी गजानना दुखतया ते की कथना कृपा भक्तांसी धन ये तो गजाननाची गजानना नित्य असावि ध्यानी मनी बावन गुरुवारी करा पाठ करापाठ भक्तीने। विघ्ने सारे पळति दूर सर्वा सुखासा पूर चिन्ता तुनी पार करी सदाचार रथ सद्भक्ता पळला भे भगता भगता भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला अनन्तकोटि ब्रह्मांड नायक महाराजधिराजयोगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेरावनिवासि समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय